हॅलो फ्रेंड्स, तुमचं परत एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे शीतल डॉट लाईफस्टाईलमध्ये. आज आपण भंडारी पद्धतीची फिश करी बघतो आहे. तर याकरता इथे मी पापलेट यूज केलेत. कोणतंही फिश आपण यूज करू शकतो, इथे काहीच हरकत नाही आहे. चला तर मग याच्यासाठी लागणारं साहित्य आणि त्याची कृती बघून घेऊया. तर आपल्याला पहिल्यांदा वाटण करून घ्यायचं आहे. तर वाटणासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्याच्यामध्ये 15 ते 20 लसणीच्या पाकळ्या घातल्या आहेत. 1-2 इंच आलं घातलं आहे. हँडफुल ऑफ कोथिंबीर घातली आहे भरपूर सारी. आणि एक कपभर नारळ घेणार आहोत आपण, ओला नारळ. 2 चमचे भंडारी मसाला घातला आहे मी याच्यामध्ये. चवीनुसार मीठ आणि आंबटपणासाठी चिंच घालायची आहे इथे. एक लिंबाच्या आकाराची चिंच मी इथे वापरणार आहे. आणि याची फाईन वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. बाय द टाईम मी इथे फिश साफ करून ठेवले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेत. इथे मी पापलेटाच्या डोक्याकडचा आणि शेपटीकडचा भाग यूज करणार आहे करी बनवण्याकरता. तुम्हाला हवं तर पूर्ण पापलेट यूज केलं तरी काहीच हरकत नाही. इथे मी वाटण फाईन पेस्ट करून घेतली आहे वाटणाची. तर आता आपल्याला त्याला फोडणी द्यायची आहे. इथे मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि ह्या तेलामध्ये आपल्याला 1 टीस्पून इतकं काश्मीरी चिली पावडर घालायची आहे. रंगाकरता घालतो आहे आपण ती. तर हे तेलात आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आपलं तयार वाटण आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हे वाटण मी याच्यामध्ये घालते. वाटण वाटताना मी इथे थोडं पाण्याचा वापर केला होता. त्याच्यामुळे जेव्हा हे तुम्ही तेलात सोडाल तेव्हा हे असे बबल्स येतील आणि थोडं अंगावर उडायची शक्यता असते. तेव्हा सांभाळून करा ही स्टेप. आणि हे व्यवस्थित आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे वाटण. तुम्ही पाहू शकता जबरदस्त दिसतंय, रंग आणि टेक्स्चर खूपच सुंदर. आता वाटण वाटताना मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं जे वाटण राहिलं होतं त्याच्यातही पाणी घालून ते ॲड करते याच्यामध्ये. इथे तुम्ही कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी तशी ॲडजस्ट करू शकता. इथे मी थोडं घट्टसर ठेवलं आहे हे वाटण, कारण की आम्ही भाकरीसोबत आणि भातासोबत दोन्ही सोबत हे खाणार आहोत. तर हे तुम्हाला तुमच्या आवडीच्या कन्सिस्टन्सीप्रमाणे अजून पाणी घालून पातळ करता येईल, काहीच हरकत नाही आहे. आता याला झाकण ठेवून आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे मी झाकण काढलं आहे आणि याला थोडी थोडी उकळी यायला सुरुवात झाली आहे. तर मी परत एकदा ते मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि एक दणकून उकळी आली त्याला की त्याच्यामध्ये आपल्याला आपले साफ केलेले मासे सोडायचे आहेत. हे पापलेट मी आता याच्यामध्ये सोडणार आहे एक एक करून, मी पाहू शकता. आणि मासे सोडल्याच्यानंतर परत झाकण ठेवून आपल्याला 1-2 मिनटं ठेवून द्यायचं आहे. 2 मिनटानंतर झाकण काढणार आहे मी. आणि बघतो आहे आपण आपले पापलेट बऱ्यापैकी शिजत आलेत. तर इथे मी परत एकदा मिक्स करून घेते. आणि आपले सगळे फ्लेवर त्याच्यामध्ये छान इन्फ्यूज व्हायला पाहिजेत ॲक्च्युली. इथे मी भंडारी मसाला वापरल्यामुळे ह्याचं टेस्ट थोडी वेगळी येईल, पण इथे तुम्ही तुमच्या ठेवणीतला मसालाही वापरू शकता, काहीच हरकत नाही आहे. भंडारी मसाल्याची रेसिपी मी लवकरच पोस्ट करेन. तर इथे मी परत एकदा झाकण ठेवून एक उकळी काढून घेतले. मी पाहू शकता आपले पापलेट ऑलमोस्ट व्यवस्थित कुक झालेत. तर आता हे खायला तयार आहे. तर ते सगळे फ्लेवर त्यात व्यवस्थित इन्फ्यूज व्हायला ना ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे आपल्याला. तर इथे मी झाकण ठेवते आपल्या करीवर आणि गॅस बंद करून घेते. आणि थोड्या वेळाने आपण त्याला सर्व करायला घेणार आहोत. तर इथे मी सर्व करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता भन्नाट रंग दिसतो आहे, तेलही छान सुटलं आहे, कलर खूप सुंदर दिसतो आहे आणि टेक्स्चर तर अप्रतिम दिसतं आहे. तर हे तुम्ही भाकरी, भात कशासोबतही खाऊ शकता, काहीच हरकत नाही आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. माझ्या चॅनलला नक्की शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. सो टिल देन ट्यून इन विथ मी विथ शीतल डॉट लाईफस्टाईल. स्टे हेल्दी, ईट हेल्दी, टेक गुड केअर ऑफ युअर सेल्फ. टेक केअर अँड बाय.